उमरखेड शहरापासून 3 किलोमीटर अंतरावरील नागपूर नांदेड रोडवरील पैनगंगा नदीच्या पुलाजवळ 22 वर्षीय युवक अक्षय वसंतराव करे याची हत्या केल्याची खळबळजनक घटना दिनांक 30 रोजी घडली होती. यात पोलिसांच्या तपासाची चक्रे फिरवत मित्रानेच केला मित्राचा खून ही धक्कादायक बाब समोर आली. सदरील घटना पैनगंगा नदीजवळील ज्ञानेश्वर कदम यांच्या शेतातील कार्तिक ट्रेडिंग कंपनीच्या शेडजवळ घडली होती. मृतदेह दिसल्यावर ज्ञानेश्वर कदम यांनी ही घटना उमरखेड पोलीस स्टेशनला कळवली. माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनुराग जैन, ठाणेदार आनंद वागतकर हे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. प्रथमदर्शनी युवकाच्या डोक्याला मार लागलेला व गंभीर अवस्थेत आढळला. पोलिसांनी पंचनामा केला असता त्या ठिकाणी 2 डिस्पोजल ग्लास व 1 दारूची बाटली सापडली. मृतकाचे 4 मित्र संशयित घेऊन घटनेचा तपास केला असता तपासातून आकाश लोंढे याने त्याचा मित्र अक्षय करे याचा दगडाने ठेचून खून केल्याची कबुली दिली. त्यामुळे मित्रानेच केली मित्राची हत्या ही बाब समोर आली आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार आनंद वागतकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप गाडे, PSI विनीत घाटोळ हे करत आहेत. आज रोजी पोष्टे उमरखेड येथे नागपूर ते तुळजापूर रोडवर तालुका हदगाव पैनगंगा नदीचे अलीगड एक मृत अवस्थेत अक्षय वसंत करे वय 20 वर्ष राहणार उमरखेड यांचा खून करून मारून टाकले असता यातील तपास करून यातील आरोपीचा शोध घेऊन आरोपी आकाश लोंढे गुन्हा दाखल करून माननीय पोलीस अधीक्षक साहेब भुजबळ साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक साहेब धरणे साहेब व सहाय्यक पोलीस अधीक्षक पुसद अनुराग जैन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत व आमची तपास टीम API गाडे PSI घाटो. न्यूज 15 मराठीसाठी किरण मुक्कावार उमरखेड यवतमाळ.